नमस्कार मित्रांनो, वाघ्या किरण चॅनल तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आहे 31 जानेवारी. आपण आहे ना, जेव्हा जानेवारीमध्ये ऑफर चालू होते तेव्हा आपण एक सरप्राईज घेतलं होतं. म्हणजे आपल्याला चांगलं ऑफर मध्ये भेटलं होतं, डील चांगली भेटली होती म्हणून आपण घेतलेलं. आणि काय रिसेंट आता व्हॅलेंटाईन डे पण येतं, सो त्याच्यासाठी आपण प्रेरणासाठी एक गिफ्ट घेतलेलं. काय घेतलेलं ते तुम्हाला समजेलच. ते आज डिलिव्हर झालंय, सो तिला मी देईल. ही ऑफर चालू होती तेव्हा घेतलेलं आणि तेव्हा ते मला चांगल्या डील मध्ये भेटलं म्हणून मी घेतलेलं. काय कसं आहे ते ती आल्यावर तिच्या हातात देईल आणि तेव्हा आपण बघू तिची रिॲक्शन काय. आणि हो, तुम्ही खूप सारे आता थोडे हे झाले असेल, अरे अचानक याचे केस कुठे गेले, टकला का केलाय. सो लास्ट ब्लॉग जो बघितला तुम्ही, जो 20 जानेवारीचा होता, त्या दिवशी माझ्याबरोबर जो गाडीचा किस्सा झाला तो त्याच्यामध्ये मी ब्लॉग बनवला होता. आणि त्या दिवशी रात्रीच माझ्या वडिलांचे वडील जे आहेत ते वारले. त्यांचे 102 वर्ष झालेले, त्यांचं वय होतं 102. ते वारले होते. सो त्याच्यानंतर मी तो ब्लॉग तेव्हा अपलोड केला होता, पण तेव्हा टाकताना मी लेट टाकला. म्हणजे मी गावी गेलेलो, मग त्याच्यानंतर आल्यानंतर परत तो अपलोड करून तो परत टाकला. त्याच्यानंतर परत एक ब्लॉग केला होता जो गाडीचा सर्व्हिसिंगचा होता. त्याच्यानंतर 10 झालं. सो 10 झालं तेव्हा टकला केलाय माझा, मी टकला केलाय. सो म्हणून मला वाटलंच की तुम्हाला वाटेलच त्याचे केस कुठे काय झाले. त्याच्यासाठी केस मी कट केली. अजून बाकी असं काय नाही. 102 वर्ष म्हणजे खूप झाले. त्यांचे जे भाऊ होते ते पण 105 वर्ष. मला नाही वाटत आपण 50-60 पण क्रॉस करू. त्या लोकांनी 100 क्रॉस केले. सिरियसली हॅट्स ऑफ. कसं तेव्हाच जे पण तसं तेव्हाच्या टायमाचं जेवण बिवण पण तसं होतं. सो त्याच्यामुळे मी केस कट केले. सो आता काय आपण सरप्राईज देणार आहे ते मी दाखवतो. आजच मला डिलिव्हर झालाय, मी इथेच ठेवलंय. हे इथे आपल्याकडे हे सरप्राईज देणार आहे. काय असेल ते मला ती आल्यावर दाखव. तिची रिॲक्शन आपण आधी कॅप्चर करूया. ती काय होते काय. तिला लगेच नाही देणार आहे, तिला फ्रेश होऊन देणार आहे. सगळं झाल्यानंतर, म्हणजे जेवण बिवण बनवणार काय, आई पण नाहीये हेल्प करायला. सो ती ऑफिसवरून आल्यावर जेवण बिवण बनवून घेईल. त्याच्यानंतर आपण तिला सरप्राईज द्या. आणि हे सरप्राईज व्हॅलेंटाईन डे साठी मी लवकर देतोय, कारण का ती व्हॅलेंटाईन डे लाही घालू शकेल. त्याच्यामुळे मी लवकर देतोय, खूपच लवकर देतोय. पण काय आहे, आज आलाय, जर तिला नाही आवडलं तर ते एक्सचेंज करायला पण पाठवू शकतो आपण. त्यामुळे मी लवकर देतोय. नाही तर माझा प्लॅन होता अजून पुढे ढकलायचा, पण तर बोलला नको, आत्ताच देऊन टाकूया, परत प्रॉब्लेम नको यायला नाही आवडलं. कारण काय ना, कधी कोणाला गिफ्ट म्हणजे देणं खूप टेन्शनची गोष्ट असतं. मला नाही समजत कोणाला काय द्यायचं. मी मम्मीची हेल्प घेतो, नाही तर कोणाची हेल्प घेतो आणि त्यांना सांगतो प्लीज काहीतरी सजेस्ट करा किंवा काहीतरी किंवा ताईची हेल्प घेतो. आता प्रेरणा आली तर प्रेरणाची पण हेल्प घेतो. सो काय द्यायचं ते काय सुचत नाही. त्याला आवडेल नाही आवडलं तर मग तो तसाच ठेवून देईल. तर त्यापेक्षा खूप टेन्शन येतं ते गिफ्ट देणं म्हटलं तर. पहिल्यांदा आपण ट्राय करतोय, लेट्स सी. पहिल्यांदा म्हणजे याच्या आधी पण दिलेत, पण ते विचारून हे पाहिजे ते असं विचारून, नाहीतर आपण रिस्क नाही घेत. सो आता डायरेक्ट भेटूया. प्रेरणा याच्या मला आता प्रेरणा ट्रेन मध्ये. सो तिला रिसिव्ह करायला जाऊ. रिसिव्ह केल्यानंतर आता कसं आहे, आमच्या गेटवर काही आलं तर आम्हाला समजतं मोबाईल. तर तिला डाऊट आला असेल आय गेस, पण मी सांगितलं माझं ना, अरे आपलं काय नाही, दादाचं कुरिअर आलंय म्हणून. तिने मला फोन केला होता लगेच की अमेझॉन वरनं तू काय ऑर्डर केलं होतं का. बोललो नाही, मी काय नव्हतं ऑर्डर केलं. बोलली ठीक आहे, नाही ते आलाय ना. तर मी म्हणलं अरे हा, ते दादानी मला सांगितलं होतं त्याचं ते कुरिअर आहे. सो मी केलंय, मी रिसिव्ह केलंय. बघू आता
कुठेतरी ठेवतो, लपून ठेवतो, कारण ते आले विचारेल काय केलेलं दाखव हे ते, आपण डायरेक्ट सरप्राईज देऊ तिला. चला मग आता तिचा वेट करूया आणि भेटू. तोपर्यंत मी थोडा टाइमपास करतो, काहीतरी गेम बिम खेळतो या मोबाईलवर रील बिल बघतो, इंस्टाग्राम, फेसबुक. आणि तुम्ही पण मला इंस्टाग्रामवर फॉलो असेल केलं तर नक्की फॉलो करा. इंस्टाग्रामवर पण भारी भारी आपण भन्नाट व्हिडिओ बनवत आहे, डान्सचे व्हिडिओ बनवत आहे. ते तुम्हाला प्रेरणाच्या पण युट्यूब चॅनलवर पण बघायला भेटतील शॉर्ट्स मध्ये, कारण ती अपलोड करते म्हणून मी अपलोड नाही करत आहे. सो असं सगळं आहे. तिचा भेटूया डायरेक्ट यायला. चला बाय. सो आता ती बघते बाहेर मालिका, मालिका बघते. सो आता जेवण बिवण करून झालं आपलं मस्त, तिला घेऊन आलो, त्याच्यानंतर जेवण बिवण करून झालं, आता मालिका बघते. सो आता आपण जाऊया सरप्राईज घेऊ, बघूया काय रिॲक्ट करते. ठीक आहे, आपण डायरेक्ट बाहेर जाऊया. ती आता उद्याची तयारी करते, उद्या ऑफिसला जायचं, त्याची तयारी चालू आहे. सो लेट्स सी, लेट्स गो आउटसाइड अँड गिव्ह हर सरप्राईज. बघ त्याच्यामध्ये काय काय बघ तर, फोन केला मला, गेटचं नोटिफिकेशन आलं. बघ तर काय त्याच्यामध्ये आलंय का, हे कट करून दे ना. ते मी कसं कट करू, गिफ्ट पण मिळायचं आणि कट पण करायचं मी. काय आहे सांग, काय आहे सांग, सांग ना काय आहे. तुमच्यासाठी सरप्राईज मला माहिती आहे, पण मी कसं सांगू आधीच. मग कशाला बोलते, मला माहिती आहे पण यात काय असू शकतं. नीट खोल, परत आवडलं नाही तर परत द्यायला ती पिशवी कामाला येईल. मला आवडणार, पण मला माहिती आहे काय आहे. काय त्याच्यामध्ये, स्मार्ट वॉच, वेव इलेक्ट्रा, मला हे समजतं. हे सगळं अवॉइड करा. हे आपलं धान्य आहे जे आपल्याला लागतं पोटाला. आज ओपन होईल का तुझ्याने. मी तुम्हाला बोललो ना, आपण तिचे रिॲक्शन कॅप्चर करूया. सो हे तिच्यासाठी व्हॅलेंटाईन गिफ्ट आहे. ते मला नाही माहिती बाबा, तोडू बिडू नको, परत आवडलं नाही तर परत द्यायला. अरे कसं काढायचं यार, कसं काढायचं. त्या बॉक्सवर दिलं असेल ना. काय नाही, ब्रँडचं बॉक्स, त्याच्यामध्ये हे सगळं पेपर्स आहेत. मग त्याच्यावरती बघ कुठे काय दिलंय का. अरे काय असंच काढायचं का वरतून. तुला जो कलर पाहिजे होता तो कलर नाही आहे ना. पिंक नाही आहे हा. तू कोणता कलर मागवला. चेरी ब्लॉसम. राहू दे, पण मला आवडला. पण हा चेरी ब्लॉसमच आहे का. हा
मला आवडला. अजून त्याच्याबरोबर काय काय भेटलं? त्याच्यासोबत हे कॉर्ड आहे, चार्जिंग कॉर्ड आहे आणि मॅन्युअल. सो कसं वाटलं तुला तुझं व्हॅलेंटाईन डेचं गिफ्ट ऍडव्हान्स मध्ये? 1 year वॉरंटी. ते तुला करायचं आता क्लेम काय करायचं नाही. हा कसं वाटलं तुला? खूप मस्त. आवडलं खूप की नाही आवडलं? छान आहे खूप. चेंज करायचं का? पिंक नाही आता. नाही चेंज करायचं आपण चेंज करू, असं काय हे नाही. मस्त आहे, मला आवडलं. ठीक आहे. अरे काय झालं? अरे डोळ्यातून का पाणी येत आहे? आवडलं नाही वाटतं, चेंज करायचं का? काय आवडलं ना म्हणून डोळ्यातून पाणी येतं वाटतं. सांग तर. खूप आवडलं मला, खूप दिवसांपासून हवं होतं. खूप दिवस म्हणजे किती दिवसापासून? खूप दिवसांपासून हवं होतं. हा मग तू रडते काय? पण आवडलं ना म्हणून रडते काय? असे कसे आनंदाचे? तर आनंद पण कधी रडत नसेल. मी केसांना ऑइल लावलंय. मग केसांना ऑइल लागलं आणि सरप्राईज म्हणजे काय संबंध? तू काय व्हिडिओ बनवतो? माझं ब्लॉग करताना तू नेहमी रेडी पाहिजे काय? मेकअप करायला. तुला कसं वाटतंय? पिंक कलर तर मला नाही आवडत पिंक कलर. स्किन कलर क्रीम कलर आहे हा काय? चेरी ब्लॉसम आहे ना? चेरी ब्लॉसम त्यांच्यासाठी आहे, बट इट्स स्किन कलर. हा ओके. तेच काळी आहे ना म्हणून त्याच्यामध्ये ते दिसलं पाहिजे म्हणून ते घेतलं. सो आवडलं ना का चेंज करायचंय? खूप जास्त आवडलं. थँक्यू. आय लव्ह यू. हो म्हणजे गिफ्ट दिलं आय लव्ह यू. मी असं पण बोलते आय लव्ह यू, आय लव्ह यू, आय लव्ह यू. आता आपण इथं ब्लॉग एंड करूया. आपण व्हॅलेंटाईन डे गिफ्ट दिलं आणि फर्स्ट टाइम म्हणजे असं काहीतरी, आणि ते तिला आवडलं. खरं तर पिंक कलरच बघत होतो पण पिंक कलर लगेच सोल्ड आउट होत होता, लवकर भेटत नव्हता. हा नशिबाने भेटला. म्हटलं हा तरी बघू, कारण पिंक मध्ये पण खूप व्हेरियंट असतात मुलींसाठी. आमच्यासाठी पिंक असतो, बॉईज साठी त्याच्यामध्ये खूप व्हेरियंट असतात पिंक मध्ये पण. सो इथेच मी माझा ब्लॉग एंड करतो. हे ओपन कर. हे ओपन करताना ते आता तू बनव ना ओपन करताना. ते पण मी दाखवायचं. त्याच्यासाठी मग आपण वेगळा एक ब्लॉग बनूया किंवा एक शॉर्ट बनूया. शॉर्ट नाही, ब्लॉगच बनूया आपण. तुम्हाला आता लगेच नाही दाखवू शकत ना. तर इथेच मी माझा ब्लॉग एंड करतो. जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब करा. सो हॅपी व्हॅलेंटाईन डे इन ऍडव्हान्स. हॅपी व्हॅलेंटाईन डे इन ऍडव्हान्स. तुम्ही काय देणार आहात तुमच्या वाईफला, गर्लफ्रेंडला, कोणालाही नक्की कमेंट करून मला सांगा. मला पण बघून ना तुम्ही काय काय देणार, आणि मग नेक्स्ट टाइम मला पण आयडिया भेटेल ना थोडीफार काय द्यायचं काय नाही. थँक्यू. चला टिल देन बाय, गुड नाईट. आता वाजले 11:30. अजून मला एडिट करायचं ब्लॉग. सकाळी ओपन करून तिला पण तिचं काम करू द्या.